श्री गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः श्रीमदानंद तीर्थ ಭಗವತ್ಪಾದಾಚಾರ್ಯಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಯತಿವರೇಣ್ಯರು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳು ಭಾಗ 33 Lakshipati the Sultan ನೀವು ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಲಗಿ ಅಭಕ್ಷಣಗಳ ಜೀವನ ತೂಲ್ದ ನಂತರ ಎಪ್ಪೊಂದು ಬೈಕವನ್ನು ಕಂಚಪುಣಿ ಗ್ರಾಮ ದಾನ ದಿತ್ತ ಅಂತ ಇದೆ ಕಾಣ್ಬಬೇಡಿ ಇದು ಬಿಡತ್ತೆ ಸುಲ್ತಾನ್ ಕಸನ್ करता पूर्ले पर एक कहता कि रीफ पेटे था एक 3-4 गांव चलाए सलवर पसंद गांव दिनु दिवान वेंकट ना पेटे था पेटो म्हणता हम कंजे पुणे का नहीं जो का चले राघवेंद्र स्वामी के देश पड़ता जी हसता असं नाही कसं म्हणता मग कंचे ना का मग जेव्हा का जन मंचाले ग्राम में का सध्या मंचाले ग्राम मग जाई म्हणतात तर श्रीमंतांनी मला बोलले का वापस तशी म्हणतात अयो ते मंचाले ग्राम हम गाणी एक हक्क दिला पीरा दिला हमें क्यों से जगत का क्यों ना जरा हम कुछ ना काम वर्ग किसान हमको ना काम सामने संकट तो क्या म्हणता तो किसान बोलते हैं हम चिंतन पड़ मुझे ना चिंता करें माँ का प्राण संकट जाता है हाँ लोगों को रोको ये चलें जित तो देता है दिना मास्टर दिया हफ्ता म्हणता है करना ताकि सुलभ असर आता कापन तक तो दोन गांव जित में संज्ञा तो खुशी ये नहीं होते ना होता सांगे मार्केट का आने का फिर आता है कापे बोले मत ये है दोन गांव को दिक्कत है क्या ना काम अयो दोन गांव की जन्म ते ना काम के चक्कर तो एक का सने ना ते काट मिली थी है लाइन में काम थी सब खुशी का ये नहीं ते सक्कर दल नंतर सीधा राघवेंद्र स्वामी म्हणतात ते स्मृती म्हणजे मंचाले गांव तुम्ही रस्ता दिला कधी बघे हम बोलो सुनी राहिला अंगाचे आमगे पळतले कानी आणि मुखात ह्या ग्राम तुम्ही रंडा रस्ता म्हणून समजा का सूचन दिलं सोबत तुम्ही सांगेन काम तर करता मुका तर म्हणतो मग काचचा वाटून कळलं ह्या ग्रामात कसं नसतो तुम्ही अशी करतोच म्हणून हे काम करे आधी हा एक जाग दाखवता थई संत तो उत्कल नको का त्या केल्याने तुम्हाला सगळीकडे पण आहे म्हणतात मारकाम म्हणून बिदर काय ना ते यज्ञ म्हणतात का हा होमाकुंड त्या पण बेतात आश्चर्य देतात है जागा होमा कुंड बड़ा कशी मुसन ताबो समय पेटो आपण समय सांगतात त्यांना आस्था म्हणतात हे बल्लादरा यांना होम केलं जाग हो हा मेरे मक्षी अवतार चांती तर शाम मक्षी जाग हम हो जाय सिंगीने आरी पुण्य भूमी हम किती सगळं काम जाना आणि मुकाला हम भक्ती सगळं काम जेवत असतात त्यांची एक जागा मॉलकेश म्हणतात रे ते असेल पुण्य कर जागा बिदर केले एका दावण त्यांनी पुण्य मिळतात आणि कधी की त्या जागा मारतील त्यांची अनेक काम असतात नाही म्हणून आणि पाच हल्ली कांड सांगतात महाभारता काळात ते कांड करतात संत गणन मला नाही आणि गेले अर्जुन घेऊन इथे कुदरे एक अनुस्वाला म्हणून एक हार घालतात त्यांनी हार राजसूय आग टाइम अकरांची त्यांना आडगळारे कसं गेल्या अनुस्वाला हक्क सोडून त्याच्या ज्ञान अशोक दिला त्याच्याकडे त्या लाख प्रसंग मला कृष्ण आगापासून कसं कारण असेल तसं कृष्ण आत्ता म्हणतात तू हंगारा तुमचा सोडून साध्य ना राज म्हणून आणि युद्ध करता त्यावेळी वर्तच कृष्ण त्या ह्यामध्ये येतात त्यामध्ये ऐकून त्याला अनुस्वाला सोडून काही करतात त्याचं म्हणतात हे कशी त्याला साध्य कृष्णा इतकी वेळ का जाय मग आम्ही एवढं 2 दिवस गेलं मग तर सोडू दे हात कशा मग काय ना तू रब्बील जाग कशाशी नसला रे ते पुढे हे पुण्य काम केलं जागतो त्या जागाची म्हणतात त्याचे बोल तक मिळत कशी नाही तका करत जागेतून तुम्हाला बाहेर होत मग केले ते केल्यानंतर तर सोडूचे कारण म्हणतात मला इथून सगळं जास्त ह्या जागे मॉल असं त्याच्या नावाकडे म्हणताले म्हणून पडता मग सांगते ऐकताना दिसतं दिवार कसं सगळं काय जीवनात म्हणून टाळले आणि आता म्हणतात तू पण अनेक काम तू हवायचा तुझ्या ते ग्रामकरणी का सांगून सोडे मग ते जाग हा दाखवतात ते जागे तरी एक हागे व्यंकटरमण मूर्ती एक प्रतिष्ठापन करते सर ते जागे जाग समुद्र तोडून ते एक देवस्थान म्हणते रेडी करता म्हणतात तेव्हा मग गुड्डा जायचं मग सोडू ते जागेवर आधी त्यांच्या राघवेंद्र स्वामी ब्रह्मा संत दूर सत्तोक गेले एक जागे तरी व्यंकटरमण देवस्थान असतात तर तो राघवेंद्र स्वामी सांगेल हाताने चिल्ल व्यंकटरमण मूर्ती असते तक्का त्यांनी स्थापन करते आणि वृंदावन चिंता पुढे ते आधी का पडवते म्हणत ते देवस्थान
ते रेडी करायची म्हणतात त्यांच्यानंतर ताणी थंय पुन्हा बघा तांच्या सेंटार पासवर्ड म्हणतात आता त्या देवा वेंकटा दिसता म्हणल्यार तसं नाही अन्य कोश ब्रह्मांड వచ్చి టైంలో ఉండి అనిపిస్తానికి మళ్ళీ ఎక్కడ ఏ ఎక్కడ చూడతాడు दोन्ही जसं म्हणतात एक असतं जरा हा म्हणताना तो त्या मुळे करतात नेक्स्ट कुटुंब जातात त्यांना आमको मिळत करावं म्हणजे इथलं हिथंही जेवण केलं राघवन स्वामी नाजत म्हणले तरी दिवस कडसे जातात त्यांना स्वामी म्हणतात सगळं तिचं सगळं मात्र म्हणजे नका त्यांच्या काही एक लिमिट म्हणून तसं तशी की म्हाका एक आयुष म्हणून ना त्याच्यानंतर काय मोड म्हणून लेख नाका जरा प्रत्येक रीत दुसरं म्हणून सांग सजीव जाऊन बदलावं चौधरी परत रीतीन नाही त्याच्या तू खेळताही त्याच्या बघ काय मागची जाऊच नका तू त्याच्या बघत मागची करणं तू देवस्थाना रेडी करीन हा देवस्थाना सगळं जेवण आता तुझे बॉग मागशी देवस्थाना बरोबर रेडी करू शकता म्हणजे राघवन सांगते पण बास सोडून सीधा लुकासून येत आहे लुकासून आहे त्यांना कृष्णा नदीची राहून काही आहे त्यांना त्याचं लोक बसील त्यांना एक अनेक काम जाऊन असतं एक पटीकन जाता आणि पूरा विद्वत सगळे बसली बाहेर बंडे ते बैलगाडा सगळं उतरत देतो राघवन सांगून बाहेर न वैर आपण नमस्कार करतस ते आई पडेल कुठल्या कोणाकडे आणि घट्टी निघून बाई त्याला कसं ह्यांनी नमस्कार कर बाहेर त्यांच्याकडे या काम मोठी मिळतात स्वामी आम्ही दिशेकडे असे उठवून होतं नमस्कार केलं कसं कारणाचं काय ना कृष्ण द्वैपाय नव्हे कशील नव्हे त्यांनी आता आधी परंदा गेली वत्तन त्यांनी विमानावर वत्त असताना मग एक आशीर्वचन केलं त्यांनी त्या काय म्हणतात नमस्कार घालवा ते ऐकतात तांकां आश्चर्य येता कळ्या पडल्यार 15 दिवसानंतर तांचे हे रायस येतात अमके स्वामी वृंदावन आसलेली तांगेले वृंदावन करतोसाठी ते पडयतना तेंचा भूत भविष्य प्रगोपने सांग म्हणून अधिकपणे अनुमान म्हणून देखून तांणी एक लागत हे सर ती एक दाखोवची कशी म्हणून सांगले रे आमकां दिसता केलो पटी तसं नाही केलो कट्टू करचे वेळ अन्य एक वेळ म्हणून ताका साक्षी जावन प्रति एक मेळपाची निमित्त आमी ती धैर्य सांगत राघवन स्वामी म्हळ्यार आमकां इतिहास बरें एखाद्या पुराण काणी बरें तसं एका सांगते का तांकां ते भूल मेडल बग्गे आजी तांकां ते मंत्रालय गजेकार भितर तांगेलें तसं ताजे नंतर वापस आनी ते इंग्लिशान एकल्याच्यान येवन थंय टेस्ट करून कडेन मठा दिलें हे मठाक आसून बरयलें नेक्स्ट विकाक मुखासून येता त्याचे बग्गे दाखल आसा म्हळ्यार हाजे पुरो दाखल आशिल्ले निमित्त त्यांचे काही अशी कपोल कल्पित कांड नाही सगळं स्वतः जाल्लेले थंय राघवेंद्र स्वामीन वेंकटरमण देवस्थान केला म्हणजे गादीकते वेंकटरमण देवस्थान आमकां पळोवचें मेळटा म्हणजे निमून गेल्यार राघवेंद्र स्वामीन केलें वेंकटरमण देवस्थान थंय आसा म्हणून राघवेंद्र स्वामी वृंदावन पुस्तकान एक फर्लांग भितर थंय चूक घसते त्या वेळार आजीक पळोवंक नाही वयता म्हळ्यार हांव एक सर सांगितलें कसं म्हळ्यार 2 कारण एक मंत्रालय वक्तल आसतरी तेमी एक देवस्थान पळोवंक नाही वयची म्हणून एक आणि राघवेंद्र स्वामी त्याला तांगे ते शिल्पकलकी तांगे हाताक पेंಚಿನ सगळं आशिल्ली कसुरी कामून चंद जावन एक 2.5 ಮೂರಡಿ विग्रह ते पळोवचे जाल्यार कितें चंद्रकोण सारकें येताना केला म्हळ्यार पळयता तांकां एक रोमांच त्यान म्हणून आसा ताका समजाल्लें एक मंडप त्या मंडपांनी पळयतना कळटा हें कोडणे देवस्थान भायरचें आवरण पळोवप चेंज जावं अशें पळोवप त्याच्या भितर इतलें नितळ जाग आसा त्या पळोवन मात राघवेंद्र स्वामी काला चेंज दुसऱ्या सांगचे म्हाका एक अवकाश दिल्ले मल्ले मामा आमगेले नमस्कार ब्रह्मांता गुरु साक्षात इष्टम दैवम श्रेयपति आचार्य प्रेमदाचार्य तुम तुम्हें जन्म कृष्णार्पण।